भुरग्यांक पण ते जावंक ना आणि 10-15-20-20 लाख रुपया घेऊन या बांधकाम मिनिस्टरान त्या ठिकाणी भ्रष्टाचार केलो आणि आयल्या तरुणांका त्या ठिकाणी 15 लाख 20 लाख रुपया घेऊन त्या ठिकाणी नोकरी दिल्या आणि म्हणून आज गोंयान परिवर्तन जाय, गोंयान बदल जाय. कित्याक लागून तर हांगासरलो जो गोंयचो मनीस आसा, पेडण्याचो ह्या मतदारसंघातलो या राज्यातलो मनीस आसा, तेका जो डेव्हलपमेंट जाय, विकास जाय, गोव्याक जर मुखार व्हरपाचे असतात जाल्यार परिवर्तन जाय, बदल जाय. आणि म्हणून हांव गोंयच्या मतदारांका इतलेंच सांगता की जेन्ना 14 फेब्रुवारीक व्हॅलेंटायन डे आसा, मतदान तुम्ही करतल्यात त्या गोव्यात या बीजेपीच्या राजवटीतून खऱ्या अर्थान मुक्त करात, स्वतंत्र करात आणि हे करपाक खरें गरजेचं. आयज शिवसेना जी महाराष्ट्रात काम करता, तुम्ही पळयल्यात की महाराष्ट्राचो मुख्यमंत्री आदरणीय उद्धव ठाकरे सर ज्या पद्धतीन महाराष्ट्रात जे काम त्यांनी केला तेका लागून स्थानिक जे लोक असतात, महाराष्ट्राचे कोकणाचे जे लोक असतात ते लोक त्याच्या पार्टीच्या फाटी उभे रावल्यात. आणि म्हणून आज या गोंयात कोणतरी एक कुटुंब प्रमुख जाय जो या गोंयचे भले करतलो, गोंयचे विकास चिंततलो आणि हांगासरल्या लोकांक त्या ठिकाणी न्याय दितलो. आणि म्हणून आज महाराष्ट्रात उद्धव ठाकरे साहेबांसारखो एक मुख्यमंत्री म्हणून ज्या पद्धतीन महाराष्ट्राचो कुटुंब प्रमुख म्हणून त्या पद्धतीने काम करता, तशा पद्धतीन आमकां तुमकां या गोंयात या पेडण्यात त्या ठिकाणी काम करपाक जाय. आणि म्हणून गेल्या भारतीय जनता पार्टी आज रेडीमेड पार्टी झालेली आहे. तुम्ही पळयला जे ते पयलीं तांकां ह्या राज्यात मागल्या फाटल्या 5 वर्षांत तांकां मॅन्डेट मेळोंक ना, कौल मेळोंक ना. ते 13 आमदार बीजेपीचे या राज्यात येयल्ले मागच्या फाटल्या 5 वर्षांत. मागीर त्यांनी कितें केलें, गोवन फॉरवर्डाक घेतल्या हातान आणि गव्हर्नमेंट गोंयचे स्थापीत केले. आणि जेन्ना तांकां काँग्रेसीतले 9 आमदार त्यांनी घेतले तेन्ना गोवन फॉरवर्डाक त्यांनी थंयसर भायर सरले. म्हणजे हे स्वतःचो स्वार्थ, म्हणजे आयज जे पार्टी आहा बीजेपी ही रेडीमेड पार्टी आहा. हांगासर त्या ठिकाणी बीजेपी म्हणजे पहिली ज्यांनी काम केले मनोहर पर्रीकर जो गोंयचो मुख्यमंत्री असलो, या देशाचो संरक्षण मंत्री असलो, या पर्रीकरान गोंयात बीजेपी रुजयली. त्याच्या चेड्याक आयज त्या गोंयात तिकेट मेळना. ह्या बीजेपीचे काम आहा. जो पार्सेकार, लक्ष्मीकांत पार्सेकार हो गोंयचो मुख्यमंत्री असलो, ह्या मुख्यमंत्र्याक सुद्धा बीजेपीचे तिकेट ह्या बीजेपीन दिवंक ना. आणि म्हणून वापरा आणि फेका अशा पद्धतीचे धोरण हे बीजेपीचे या सगळ्या गोंयान आसा. आणि म्हणून आम्ही तुमकां एवढेच सांगता की जो शिवसेनेचो जो झंझावात आहा गोंयात, आज पेडण्या मतदार आसा, शिवोली आसा, या सगळ्या म्हापशान आसा, मांद्रे मतदारसंघात आसा, एक फावट संधी तुम्ही सगळ्या मतदारांनी शिवसेनेक दिया. आमची जबाबदारी या गोंयचो डेव्हलपमेंट करतो, गोंयचो विकास करतो, गोंयच्या स्थानिक भूमिपुत्रांका रोजगार दिवचो. आणि म्हणून हे जर तुम्ही करिना जाल्यार परत 5 वर्सां ती फुकट त्या ठिकाणी वयतली आणि मागीर आम्ही पश्चातापान जातले. जे 10 वर्सां जाला ते फुडल्या 5 वर्सां जातले. आज आम्ही सगळ्या गोंयात भोंवता आसतना आमच्याकडे रिपोर्ट आहा, आमकां कळटा, आमकां पत्रकार सांगतात, आमकां मतदार सांगतात की हांगा आता बीजेपी येवची ना. आणि बीजेपी येवची ना जाल्यार ताका पर्याय म्हणून, सक्षम पर्याय म्हणून शिवसेना जाय. आणि शिवसेना एक बरें काम या गोंयात करू शकता. आमचे सगळे मनीस, त्या सगळे कॅन्डिडेट सामान्य तुमच्यातले सगळे मनीस आहा. हेंका एक फावट संधी तुम्ही दियात. बरे मनीस तुमकां दिल्यात. गेले अनेक वर्सां ते गोंयात सामाजिक काम करता, शिवसेनेच्या माध्यमातून काम करता. आज अशी ताकद आम्ही करूया या गोंयात. तुमच्या जीवान पेडण्याचो उमेदवार आसा, चिवोलीचो उमेदवार आसा, म्हापशाचो उमेदवार आसा आणि आपल्या मांद्र्याचो उमेदवार आसा. अशी ताकद शिवसेनेची गोंयात आम्ही करूया की फाल्यांचो मुख्यमंत्री कोण जातलो ही शिवसेना या गोंयात ठरयतली. इतकी ताकद आम्ही या गोंयात निर्माण आज या सगळ्या गोंयात शिवसेना उडली जावंक जाय, शिवसेनेक ताकद मेळोंक जाय. आज आमचे नेते आदित्य ठाकरे साहेब सकाळच्यान गोंयात येयले, 2 दीस या गोंयात आसतले. तुमच्या सगळ्यांबरोबर ते उलयतले, कितें करपाक जाय ते आपली भूमिका हांगासर मांडटले. पण आम्ही आता अशें ठरयला की निवडणूक जाली, जो रिझल्ट तुम्ही दितले तो आम्ही घेतले आणि याच्या उपरांत या गोंयात एक सक्षम पर्याय शिवसेनेच्या माध्यमातून हांगासर आम्ही उभो करतले. जो महाराष्ट्राच्या जो आता बॉर्डरीचेर आसा, आम्ही सिंधुदुर्ग रावता, तुम्ही हांगा पेडण्यां रावता, ह्या सगळ्या आमची नाती हांगा आसात.
आमचे देव कुलदैवत हांगा आसा, आमची सगळी बरी नाती तुमची आमची नाती आसा आणि म्हणून आमकां दिसता की या पेडण्याचो विकास जावंक जाय, या गोंयचो विकास जावंक जाय आणि जर विकास करपाक जालो तर तेजेकडे शिवसेनाच करू शकता की हे हांव तुमकां हांगा सांगता. कित्याक जो महाराष्ट्रान उद्धवजी ठाकरे साहेब आमचो मुख्यमंत्री जालो 2 वर्सां जाली, त्या 2 वर्सांत जे काम मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबान केला ते काम सगळ्या देशान जो सर्वे जालो त्या सर्वेत प्रथम क्रमांकाचो जो मुख्यमंत्री कोण आसा तर तो महाराष्ट्राचो मुख्यमंत्री असे चित्र या देशामध्ये आला. आणि म्हणून आज नुसतेच उद्धव ठाकरे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ना तर ते फाल्यां देशाचे पंतप्रधान जातले इतकी ताकद शिवसेनेची आहे. आणि म्हणून आम्ही सगळेजण महाराष्ट्र असा गोवा असा आम्ही सगळे तुमच्यावर असा एक फावट एक संधी शिवसेनेक दियात. आम्ही गोयचे परिवर्तन करता, आम्ही गोयचो विकास करता हो शब्द तुमका दिता आणि हांगासर रावता. जय गोमांतक, जय गोवा. धन्यवाद सर. या उपरांत आमचे पेडण्याचे उमेदवार श्री सुभाष केरकर सर हे हांगा आपले विचार मांडटले. प्लीज रिक्वेस्ट सुभाष केरकर सर. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा, युवासेनेचे प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेबांचा. अरे कोण आला रे, कोण आला, अरे कोण आला रे, कोण आला, अरे कोण आला रे, कोण आला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. या ठिकाणी पेडण्याचे शिवसेनेचे भावी आमदार सुभाष केरकर या ठिकाणी आपले विचार मांडतील. सुभाषजी आपण व्यासपीठावर जायचो या. शिवसेनेचे पेडणे मतदारसंघाचे भावी आमदार सुभाषजी केरकर आपल्याशी या ठिकाणी आपले विचार मांडतील.
सर्वप्रथम सगळ्यात पहिली देवी भगवतीक नमन करता आणि तसेच आमचे देवी भगवतीक नमन करता आणि आमच्या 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 पक्षाचे तसेच आमच्या संपूर्ण देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांका नमन करता। तसेच आमच्या पक्षाचे ज्यांनी आमचा पक्ष प्रस्थापित केला ते माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांका नमन करता। तसेच आमच्या पक्षाचे सन्माननीय आमच्या पक्षाचे अध्यक्ष पक्षाचे ज्येष्ठ नेते सांगा असलेले तसेच आजच्या ह्या सभेक खास करून आमच्या पेडण्यान ज्यांचे त्यांचे स्पर्श लागले त्यांचे चरण स्पर्श झाले आणि ही भूमी पेडण्याची आज ज्यांच्या स्पर्शान ज्यांच्या पायान धन्य झाली ते आमचे युवा नेते आणि युवाचे आमचे प्रमुख आणि आमच्या शिवसेनेचे मोठे नेते आदित्य साहेब ठाकरे यांच्या अंगा स्वागत करता। तसेच आमच्या पक्षाचे आदरणीय नेते संजय राऊत साहेब आणि आमच्या पक्षाचे सामंत साहेब विनायक राऊत साहेब अनिल देसाई साहेब आदरणीय व्यासपीठ आणि खास करून आदरणीय व्यासपीठ आणि खास करून आमच्या खातीर माझ्या खातीर आणि आमच्या संपूर्ण पेडणेकरांच्या खातीर खास करून मुंबईचे महापौर आमचे ताई किशोरीताई पेडणेकर यांचे मी सगळ्यांच्या वतीन स्वागत करता आणि आमचे भाई दीपक भाई यांचे सगळ्यांचे स्वागत करता। बाकीचे कोणाचे नाव आमचे सगळे व्यासपीठात तर सगळ्या मानून घेवचे। दुसरे म्हणजे आयज हांव सांगपाक सोदता की ही जी सभा आसा ही सभा केवळ शिवसेनेची सभा ना तर ही सभा एक पेडण्याच्या भवितव्याची ऐतिहासिक सभा आसा अशें हांव सांगूंक सोदता। कारण फक्त 3 दीस उरला फक्त 3 दिसान पेडण्यात फक्त 3 दिसान पेडणेकार आयज इतिहास घडोवपाक वयता आणि त्या इतिहासाची ही सभा आसा आणि ह्या सभेसून पेडणेकार दाखोवन दितले संजय राव दितले की पेडणेकारांक 1 वर्ष असो 2 वर्ष असो किंवा 1 महिना असो 2 महिने असो किंवा 2 दीस असो किंवा 1 दीस असो इतिहास घडोवपाक पेडणेकार केन्नाच फाटी रावचो ना। एका दिसान सुद्धा इतिहास घडयतलो। सांगपाचें जाल्यार विनायक राऊत साहेब आयज पेडण्यान आमी जवळ 12-13 वर्सां आयज पेडण्यान कार्यरत आसा आणि सगळ्या खबर आसतली तुमच्या सगळ्या कसले जे कितें पेडण्याचे प्रश्न आसा ते प्रश्न घेवन आमी उबे रावले आसा आणि ह्या प्रश्नांचेर आयज जर समजा तेका ह्या प्रश्नांक खरोखर न्याय दितलो जाल्यार आयज आमकां गरज आसा की पेडण्याच्या झगडपी आणि खरे प्रश्न सोडोवपी विधानसभेन मनीस वचपाक जाय आणि पेडण्याचे प्रश्न सुट्टले। तुमकां सांगूंक सोदता की आयज खुबशे हांगासर पक्षाचे नवीन उमेदवार देवल्ले आसा ते आमच्या लोकांक बारीक कितें दिता आणि ते तांकां आमिष दिवन दाखयता त्यांच्या आमिषांक बळी पडू नका। कारण हांव तुमकां इतलें सांगता की हांव कायम तुमच्या सोबत आसा गेली 13-14 वर्सां आसा हेच्या फुडें तुमच्या सोबत आसतलो हे माझे उतर आसा। तुम्ही म्हणटले की सुभाष केरकर म्हाका खूप जाणांनी एक प्रश्न केलो की सुभाष केरकर तुम्ही शिवसेनेन वचून मिस्टेक केली
तुम्ही इतकी 20 वर्ष काँग्रेसीन कार्य केले आणि शिवसेनेन वचून मिस्टेक केली. आज संपूर्ण संपूर्ण जनसमुदाय पळयल्यानंतर तुम्ही म्हाका उत्तर दिया. सुभाष केरकर बरोबर असा काय तेच राईट असा? तुम्ही सांगा. सांगपाक सोदता सुभाष केरकरान शिवसेना इतल्याच खातीर घेतली. सुभाष केरकराक खूपशे पक्ष घेण्यासारखे असा, पण सुभाष केरकरान शिवसेना इतल्याच खातीर घेतली. आज माझ्या हांगा भगिनी बसलेले असा, आमचे पेडण्याचे बांधव बसलेले असा. सुभाष केरकरान शिवसेना घेवपाचे एकमेव कारण, पहिले कारण की शिवसेना घेतल्यानंतर पेडण्याचे बरे जाता, पेडण्या सुधारता, पेडण्या विकसित जाता. हे कारण एकमेव कारण, पहिले कारण असा पेडण्यान आणि शिवसेना घेवपाचे. ती कशी? आज आमचे कितकेशे युवक बेरोजगार असा आणि त्यांना जर रोजगार मेळटलो जाल्यार आमकां शिवसेनेची गरज असा. इतल्याच खातीर कारण शिवसेनेचे आज मुंबई असो, पुणे असो, मोठमोठे इंडस्ट्रीज आज शिवसेनेकडे असा. राऊत साहेबांकडे आम्ही उलयला तेन्ना त्यांच्यानी सांगला काही प्रकल्प आम्ही गोव्यात उभारू आणि खास करून पेडण्यात उभारू असं आम्हाला साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने जर समजा 1-2 जरी प्रकल्प आमच्या पेडण्यात उभे रावले जाल्यार आमचे 4 ते 5 हजार भुरग्यांक नोकऱ्यो शिवसेना निश्चित दिवू शकता. हे आज तांकां आमचो शब्द असा आणि तेका लागून आमकां शिवसेना जाय. आमकां शिवसेनेची गरज कित्याक असा? आज कितलेच पक्ष येयले. आज साहेबा फुडें हांव चड उलोवंक सोदिना. सगळ्या पक्षांनी हांगासर काँग्रेसीक तुम्ही संधी दिली, तुम्ही बीजेपीक संधी दिली, तुम्ही एमजी पक्षाक संधी दिली. या तीनही पक्षांनी तुमचे कितें बरें केले, आमचे कितें बरें केले तुम्ही दाखया. सगळ्यांनी आश्वासना दिली आणि आमकां फटयले. तेका लागून या प्रस्थापित पक्षांच्या सगळ्या हेतून तुम्ही पडू नका. कारण तुमकां याद करा, ज्या दिसा हांगासर 2 महिन्यांक फक्त एक बीजेपीचो मनीस येयल्लो राजेंद्र आर्लेकर, आता ते गव्हर्नर झाला, ते राष्ट्रपती सुद्धा जावनी, पण त्यांच्यानी 2 महिन्यात 18,500 मतांनी पेडण्याच्या जनतेन त्याका जिखोवन दिल्लो. पण तुम्ही आयज सांगा म्हाका, आयज हो मनीस एका तरी पेडणेकराची फोनार तरी खबर घेता जाल्यार तुम्ही सांगा. तो कोणाकूच विचारिना. कित्याक? कारण तुम्ही त्याका मतदान केले कितें? पक्ष पळोवन. पक्ष मोठो, व्यक्तीक तुम्ही पळोवंक ना. आयज तुमच्या फुड्यान तो व्यक्ती ना, म्हणून आमकां दोनूय जाय, पक्ष बी जावो, व्यक्ती बी जावो. जो पर्यंत तुम्ही व्यक्तीक पळयना, पक्षाक पळयना, तो पर्यंत आमकां कोणूच लागीं धरचो ना. तेका लागून आयज आमकां गरज असा, आयज आमकां शिवसेने सारख्या पक्षाची गरज असा जे दिल्लो शब्द पाळटले. तेका लागून आमकां शिवसेनेची गरज असा. आणि येणाऱ्या काळान आता आमचे आदित्य साहेब येयल्ले असा, पेडण्या खातीर काही ते घोषणा करतले. आणि ह्यो घोषणा म्हणजे पोकळ आश्वासना आशिना, ही ठोस आश्वासना न्हू, तर ते प्रॅक्टिकली आम्ही करून दाखयतले. आणि ते आता आदित्य साहेब आपल्या मुखातल्यान तुमच्या फुड्यान दवरतले. तेका लागून ह्या सगळ्या पक्षांक तुम्ही सायडलाईन करा, ह्यांका लागीं धरू नका. येणाऱ्या काळात तुम्ही त्यांना विचारा की ज्यांना तुमका संधी दिली, आता ते म्हणटले आमकां एकूच संधी दी. तुम्ही त्याका विचारा पहिल्या संधीचे कितें केले, जी पहिली संधी दिल्ली ती संधीचे कितें तुम्ही केले ते दाखया. असो तुम्ही त्याका प्रश्न करा आणि त्याका तुमच्या दारांसून धांवडून घाला. आयज तुमकां हांव सुभाष केरकर, एक तुमच्यातलो साधो मनीस, हांव तुमकां सगळ्यांक पाया पडटा, हात जोडून विनंती करता की म्हाका एकूच संधी दिया. सुभाष केरकराक संधी दिल्याचे तुमकां केन्नाच दुःख जावचे ना, हेजो तुमकां शब्द दिता, भगवतीच्या फुड्यान शब्द दिता आणि तुमच्या आशीर्वादान फुडें वयता. येणाऱ्या 14 तारखेर तुम्ही आमचो 5 नंबरचो धनुष्यबाणाच्या संधी दिया. सुभाष केरकराक संधी दिल्याचे तुमकां केन्नाच दुःख. शिवसेनेक विजय करा, हेजो शब्द दिता, एक उपकार करा अशा व्यक्त. येणाऱ्या 14 तारखेर तुम्ही आमचो 5 नंबरचो धनुष्यबाणाच्या बटनाचेर तुमचो मोलाचो मत दिवन आमकां तुम्ही शिवसेनेक विजयी करा. सुभाष केरकर करून 2 उतर थांबयता. धन्यवाद.
धन्यवाद सुभाष केरकर सर. या उपरांत येतात शिवोली मतदारसंघाचे आमचे तडफचे उमेदवार करिश्मा फर्नांडिस मॅडम. प्लीज वेलकम. नमस्कार, माझं नाव करिश्मा फर्नांडिस आहे. मी शोलिन कॉन्स्टिट्युन्सी मुंबईसून या आख्खे टिमाक आणि तुमकां लोक सगळी आमकां जे इथे हिंगा हाजीर आसलेले आहात तुमकां सगळ्यांक हांव थँक्यू आनी वेलकम करता. नमस्कार. तशेंच हांव शोलेचे कॅन्डिडेट आहा. आमी आयज फुडें सरलेले आहा आमच्या लोकां खातीर, सामान्य मनशा खातीर कितें करपाक. बीजेपी येयले, काँग्रेस येयले, कांय इम्प्रुवमेंट जावंक ना. हांव माझे घो विन्सेंट पेरेरा जे बार्देस तालुकाचो प्रेसिडेंट आहा तेजे बरोबर फुडें सरलेले आहा आमच्या लोकां खातीर. आमकां इम्प्रुवमेंट जाय, आमकां बदल जाय. आमी लोक घराघरांनी भोंवलेले आहा, कॅम्पेनिंग करतना लोकांचे त्रास आयकलेले आहा. लोक फ्रस्ट्रेटेड जावन आपले जे सामान्य मनशाचे इश्यूज आहात ते आमकां सांगले आनी आमी ते आयकले. तांकां बरें दिसलें. आमचे धाकटुले विजन आहा जे सामान्य मनशा सगळ्यांचे गरजेचे. आमी म्हणटा की आमचे मतदान आमी भोवले आसागांव, वेल्ले कांख्या, अंजुना, तशेंच मान्ना, शोले, ओशेला हे आमचे शोलेचे जागे आहा. सगळ्याक एकूच इश्यू मेन आहा ते उदकाचे प्रॉब्लेम. हांव ल्हानसून व्हडले जाल्लेले आहा. उदकाचो प्रॉब्लेम आहा तशेंच आहा. कांयच इम्प्रुवमेंट जावंक ना. MLA चेंज जावन गेले, तेंचे टर्मी 5-5 वर्सां जावन गेले. इम्प्रुवमेंट कांयच जावंक ना. लोक हिंगा 3-3 म्हयने उदकूच ना तेंचे नॉक. उदकाचे बिल येता. तशेंच रस्ते आमचे करंट MLA कांयच करूंक ना. तुम्ही जर शोले वचत जाल्यार तुमकां दिसतले रस्त्यांचे हालत कितें जालेले आहा. आमचे स्ट्रीट लायट तेय चलना. पांय वाट आहा, लोकांक रस्ते पासून ना. पांय वाट आहा, एक लायटीचो खांबो पासून ना. काम, सामान्य मनशाक काम ना तर आमी आनी फुडें उलोवपाचें ना. तेय चलना. सारखेच गरजेचे. पांय वाट आहा, लोकांक रस्ते पासून ना. पांय वाट आहा, एक लायटीचो खांबो पासून ना. काम, सामान्य मनशाक काम ना तर आमी आनी फुडें उलोवपाचें ना. काम सारखेच गरजेचे. आमी ट्युरिझमाचेर उलयता. ट्युरिझम म्हणटा गोंया सारखे ट्युरिझम आहे, एन्व्हायरमेंट फ्रेंडली. पण आमी कामा पासत आमचे मनशाक पासत कितें करता. काम ना तर खातले जेतले कितें. करोनाच्या टायमार लोक उपाशी आसले. आमी जाता तेजे आमी आदार दिले. पण बीजेपी, काँग्रेस रुलिंग पार्टी तेंच्यांनी कितें केलें. कितें तरी सुदारप करूंक सोदता. लोक वाजयल्या, लोकांक बदल जाय. ते बदल जावंक आहा शिवसेना. तशेंच आमी डेव्हलपमेंटाचे उलयता. पण आमी सामान्य मनशाक उदक, लायट, रस्ते, काम हे तो दिवंक जायना. बाकीचे डेव्हलपमेंटाचे उलोवन फायदो कांय ना. सारखे तर आमकां फुडें काडल्या आमचे पार्टी शिवसेना तेंचे सपोर्टा बरोबर आमी फुडें सरला कितें करपाक. तुमचो आदार मागता. तुमी आमकां 14 फेब्रुवारीचेर व्हडले अंख्यान आमकां वोट दिवचे. आमकां हाडचे. एक बदल जाय शोलेन, एक बदल जाय पेडणेम, एक बदल जाय म्हापसा आनी आमच्या आल्दोआनान. आमकां कितें चेंजीस करूंक जाय. आमचो मिनिस्टर ट्युरिझम आनी एन्व्हायरमेंटाचो, आमचेशी मिनिस्टर आहा दुसरे दुसरे नेबरिंग तालुकाचे, स्टेटाचे.
ते आमकां आदार दितले, ते आमकां कितें ना कितें ऑप्शन आनी कितें ना कितें शिकयतले जे आमी आमच्या लोकां खातीर इम्प्रुवमेंट करतले. गोंया सारखे रिसोर्सेस खूप भरलेले आहा, पण आमकां इम्प्रुवमेंट जाय. आमी आतां इम्प्रुवमेंट घेयना तर काडिना, रेस करिना आमचो आवाज तर आहा तशेंच चलतले. तुमचो आदार मागता. 14 फेब्रुवार प्लीज धनुष्यबाणाक वोट करचे आनी आमकां हाडचे. थँक्यू. थँक्यू करिश्मा मॅडम. या उपरांत येतात मांद्रे मतदारसंघाचे उमेदवार श्री बाबली नाईक सर. प्लीज वेलकम सर. जय गो म्हणतात, जय गोवा. सगळ्यांना नमस्कार. माझं नाव बाबली भास्कर नाईक. मी मांद्रे मतदारसंघाच्या शिवसेनेचो कॅन्डिडेट आसाय. आमचे माननीय आदित्य साहेब ठाकरे आज जिल्लेले आसात, तांकां हांव सगळ्यांक नमस्कार करताय. तशेंच आमचे संजय राऊत साहेब आसात, आमचे गोंय राज्याचे अध्यक्ष श्री जितेश कामत, उपराज्य प्रमुख सुभाषजी केरकर, शिवोलीची कॅन्डिडेट करिश्मा फर्नांडीस, तसेच आमचे उपराज्य प्रमुख शैलेंद्र वेलिंगकर, तसेच सगळे आमचे लोक. धन्यवाद. आयज म्हाका सांगपाक खूप उमेद जाता की शिवसेनेची जी उमेदवारी महाराष्ट्र सारख्या राज्यान मेळपाक खूप कठीण आसता ती आयज आमकां हयसर मेळ्ळी आसा. त्यांचे कार्यकर्ते जे शिवसेनेचे हयसर इल्लेले आसात, आमकां वावरतात, ते सांगतात की आमकां AB फॉर्म सुद्धा मेळपाक लायनीच्या लायनीन रावपाचे पडटात. पण आमकां सहजपणे आज गोंया खातीर AB फॉर्माक आदित्य साहेब ठाकरेचे युवा सेनेचे प्रमुख आसात, त्यांच्यानी आमकां हयसर दिल्लेले आसात. त्यांचे मी मना काळजाच्यान धन्यवाद म्हणटाय. मांद्रे मतदारसंघ म्हटल्यार तुमकां खबर आसतली, गोंयाचो पयलो मुख्यमंत्री जो आसलो भाऊसाहेब बांदोडकर, जो पेडण्याचो आसा, तो मांद्रे मतदारसंघांतल्यान त्यांनी पहिली मुख्यमंत्री पदाची घास घोषिल्ली. त्याच्यानंतर मांद्रे मतदारसंघान तुमकां करिश्मा मॅडमान सांगलेले आसतले की तशेंच पाणयाचो प्रॉब्लेम हो मेजर प्रॉब्लेम आसा. फाटली आम्ही कितलीशीच वर्सां मांद्रे मतदारसंघातल्यान मी बीजेपीचो युवा मोर्चाचो अध्यक्ष म्हणून काम करी. त्या युवा मोर्चाचो अध्यक्ष म्हणून काम करीत असताना आमकां मांद्रे मतदारसंघात आम्ही जेन्ना प्रचाराक वयताले तेन्ना आमकां पाणयाचो हो मेन प्रॉब्लेम सांगताले. आता सुद्धा आम्ही प्रचाराक जेन्ना वयतात होच मेन प्रॉब्लेम सांगतात. आणि माझ्या मांद्रे मतदारसंघातल्या सगळ्या कार्यकर्त्यांक मी सांगते सोदते की 30 MLDचो जो प्लांट मांद्रे मांद्रे मतदारसंघा खातीर जो 30 MLDचो प्लांट आसा, जो फाटल्या 5 वर्सांक मांद्रे मतदारसंघाचो आमदार दयानंद सोपटे यांनी थंयसर कांयच बघूंक ना. त्या प्लांटाचे उद्घाटन सुद्धा जाल्ला, टेंडर जाल्ला, ते टेंडरा कडेन खंयच बघूंक ना. आयज आमकां पाणयाची टंचाई आसची नसली तर आमचे विद्यमान आमदार आहात त्यांच्यानी ह्याच्या खातीर बगलाला जाल्यार सॉरी. त्याच्यानंतर आमचे युवक असत, युवक खातीर नोकरी ना. IT पार्काचो जो प्रकल्प आसा
मी माझ्या जाहीरनाम्यान सुद्धा जाहीर केलेला असा की आयटी पार्काचो जो प्रकल्प असा मी निवडून दिला आयटी पार्का खातीर झगडटलोय. तसंच गोंयान खूप प्रकल्प असत त्याच्या खातीर आम्ही कटिबद्ध असतलो. आणि परत एकदा आमचे युवा सेना नेते आणि युवा सेनेचे जे पदाधिकारी आमच्या मदती खातीर इल्लेले असतात त्यांचा सगळ्यांचा धन्यवाद करताय. तसाच कार्यकर्त्यांचा धन्यवाद करून माझी 2 उतरां सोंपयताय. धन्यवाद. धन्यवाद बाबली नाईक सर. या उपरांत येतात आमचे सावंतवाडीचे आमदार दीपक भाई केसरकर. प्लीज वेलकम सर. आमच्या सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे पर्यावरण आणि पर्यटन मंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय राऊत साहेब, आदरणीय अनिल देसाई साहेब, आदरणीय विनायक राऊत साहेब, उदय सामंत साहेब, सर्वच मान्यवर, आमचे सगळे उमेदवार, सगळ्यांची नावं घेत नाही. हांव बऱ्यापशीन कोंकणी उलयता. माझी माय गोंयची आसा पण हांव आसा सावंतवाडीचो. आणि मी मराठीत एवढ्याचसाठी बोलतो की पेडण्याचं मूळ प्रेम हे मराठीवर आहे. आणि मराठीचा झेंडा गोव्यामध्ये कोणी उचलला असेल तर तो पेडणे तालुक्याने उचलला. भाऊसाहेब बांदोडकरांच्या रूपाने उचलला असेल, नंतर रमाकांत खलप साहेबांच्या रूपाने उचलला असेल. याचं एक ऐतिहासिक कारण आहे. या ठिकाणी आमच्याकडे कुडाळ नावाचा प्रांत होता. आमचे पालकमंत्री हे सुद्धा त्या कुडाळ प्रांतामधले होते. म्हणजे सावंतवाडीचा काही भाग पूर्वी कुडाळमध्ये होता. आणि तिथं कुडाळ देशकर राजे होते, देशप्रभू. ज्यावेळेला सावंतवाडीच्या महाराजांनी, सावंत भोसले कुटुंबियांनी कुडाळचं राज्य जिंकलं, त्यावेळेला सावंतवाडी संस्थांचा भाग असलेल्या पेडण्याच्या देशप्रभूंना पेडण्याचा राजा केलं. त्याचप्रमाणे साखळीला आदरणीय राणेसाहेब विश्वजित राणेंचे वडील प्रतापसिंह राणे हे सुद्धा सावंतवाडीचे सरदार होते. आणि पोर्तुगीजांशी ज्यावेळेला करार झाला त्यावेळेला हे दोन्ही तालुके सावंतवाडी संस्थांचे हे पोर्तुगीजांना भेट म्हणून देण्यात आले आणि तेरेखोलचा किल्ला भेट म्हणून देण्यात आला. पोर्तुगीजांनी 300 वर्ष राज्य गोव्यावर का केलं तर सावंतवाडी राज्याचं ब्रिटिशांपासून रक्षण करावं समुद्रमार्गे म्हणून तो करार केला. परंतु त्याच्याच बरोबर पोर्तुगीजांचं रक्षण छत्रपतींच्या सेनेपासून करण्याचा सावंतवाडी संस्थांबरोबर करार केला. म्हणून एवढे शूर छत्रपती असूनही ते गोवा काबीज करू शकले नाहीत आणि म्हणून ते 300 वर्ष राज्य करू शकले. हे सुद्धा ऐतिहासिक वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ते जे नातं आहे सावंतवाडीचं हे आज सुद्धा पेडण्याशी कायम आहे. आणि म्हणून ती मराठी हे पेडणेकरांच्या रक्तामध्ये आहे. ते मराठीचं सळसळतं प्रेम हे पेडणेवासियांच्या रक्तामध्ये आहे. आणि म्हणून आपली देवी भगवती आहे, आपला देव रवळनाथ आहे. आणि म्हणून आज सुद्धा तुम्ही बघा की साखळीच्या राजांना, त्यावेळेचे राजे होते त्यांना खाशे म्हणतात कारण ते सावंतवाडीचे सरदार होते. परंतु कुडाळचे ते राजे होते म्हणून त्यांना वायकाउंट पदवी पोर्तुगीजांनी दिलेली होती. हा पेडण्याचा इतिहास आहे. महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाचं मूळ हे पेडणा तालुक्यातून सुरू झालं. अनेक वर्ष भाऊसाहेब बांदोडकरांना 1961 पासून सातत्याने त्यांच्या अंतिम दिवसापर्यंत पेडणेवासियांनी प्रेम दिलं, निवडून दिलं. रमाकांत खलपना 5 वेळा निवडून दिलं. आणि याचं एकमेव कारण मराठीशी असलेलं ते नातं पेडणे तालुक्याने कधीही सोडलं नाही. परंतु तो महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष जो भाऊसाहेब बांदोडकरांनी निर्माण केला त्याचं नावच होतं महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष. म्हणजे महाराष्ट्र आणि गोमांतक हे भावाभावांचं नातं आहे. आणि ते नातं पेडणेवासियांनी जपलं ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. परंतु हे नातं कोणी तोडलं तर ज्या महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाचा हात धरून बीजेपी या गोव्यामध्ये प्रवेश केला, ज्या पक्षाचा एकही आमदार गोव्यामध्ये नव्हता, महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाचे 18 आमदार या ठिकाणी होते. बोट धरलं, मोठा भाऊ म्हणून बोट धरलं. आणि तेच महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाला संपवण्याचं काम सुद्धा बीजेपीने केलं ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये हेच घडलं. शिवसेना आणि बाळासाहेबांनी एक मराठीचा जाज्वल्य अभिमान निर्माण केला. संपूर्ण मराठी जनता पेटून उठली.
आणि त्या ठिकाणी बीजेपीचं ज्या ठिकाणी अस्तित्व सुद्धा नव्हतं त्या पक्षाला हाताशी घेऊन त्यांनी मराठीचा झेंडा आणि हिंदुत्वाचा झेंडा पुढे नेला. काय केलं त्या ठिकाणी सुद्धा लहान भाऊ म्हणत आपल्या भावाला कसं कापायचं ही नीती जशी गोव्यामध्ये झाली तशीच ती महाराष्ट्रामध्ये सुद्धा झालेली आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही भाऊसाहेब बांदोडकरांवर प्रेम केलं तेवढंच भाऊसाहेबांवर प्रेम बाळासाहेब करायचे. बाळासाहेब एका भावाप्रमाणे प्रेम भाऊसाहेबांवर करायचे, म्हणून कधी त्यांनी शिवसेना गोव्यामध्ये आणलेली नव्हती. शिवसेनेचा भाऊच गोव्यामध्ये राज्य करत होता, परंतु त्या भावाला ज्यावेळेला संपवण्यात आलं त्यावेळेला शिवसेनेला पुन्हा गोव्यात यायला लागलं, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तुमचा जो ज्याच्यावरला अभिमान आहे मराठीचा तो पुन्हा एकदा जागृत करा. या ठिकाणी गोव्यामध्ये पुन्हा एकदा मराठी झेंडा जर फडकला पाहिजे तर हा मराठी झेंडा कोणाचा आहे? भगवा झेंडा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा आहे. ज्यांनी संपूर्ण भारतामध्ये असा एकमेव राजा आहे की त्यांनी मोगलांच्या सत्तेला झुंज दिली आणि मोगलांच्या बादशहाची कबर ही महाराष्ट्रामध्ये शेवटी करायला लागली, ही सुद्धा ऐतिहासिक वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, ते सरसरत रक्त तुमच्या अंगामध्ये आहे, ते रक्त जागृत करा. केरकर, मी सुरुवातीला सुद्धा सांगितलं होतं, राऊसाहेब तुमच्याशी ज्याला चर्चा केली त्याला सांगितलं, जर उद्या महाविकास आघाडी झाली आणि जर मोजकेच मतदारसंघ आपण घेतले तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पेडणे घ्या, मी आपल्याला सांगितलेलं होतं. ते सांगण्यामागचं कारण एकच होतं, हे जे काय ऐतिहासिक नातं आहे ते जपण्याचं काम हे पेडणेवासियांनी केलेलं आहे. इथं तुमचे जे आमदार होते, कोटकर होते इथं आमदार, बरोबर आहे ना, एमजीपीचे आमदार होते, आणि त्यांचेच पुतणे हे माझ्या नगरपालिकेमध्ये, मी ज्यावेळेला नगराध्यक्ष होतो त्यावेळेला उपनगराध्यक्ष होते. एवढं घट्ट नातं सावंतवाडीकरांचं आणि पेडणेवासी यांचं आहे. आणि म्हणून मला कधी तुमच्याशी बोलायची संधी मिळाली नव्हती, कारण आमच्या सर्वोच्च नेते या ठिकाणी आहेत. संधी का दिली तर तुमच्यापैकी एक भाऊ हा शेजारी आमदार आहे आणि त्याच्याबरोबर दुसरा भाऊ दिला तर तुमच्याकडे येणारं जे पाणी आहे ते माझ्या मतदारसंघातून येतं. जवळजवळ 8-10 गावं त्या ठिकाणी पाण्याखाली गेली आणि त्यांच्या त्यागातून हे तिलारीचं पाणी गोव्यामध्ये येतं. आणि आमच्या त्यागातून जर हे पाणी येत असेल आणि ते जर तुमच्या तोंडापर्यंत पोहोचत नसेल तर त्याच्यासाठी लढा ज्यावेळेला केरकर उभारतील आणि त्यांचे सहकारी उभारतील त्यावेळेला त्यांचा एक मोठा भाऊ म्हणून मी त्यांच्याबरोबर असेल. एवढंच मी तुम्हाला या प्रसंगी सांगतो. सांगायच्या अनेक गोष्टी आहेत, परंतु पुढच्या काळामध्ये ज्या वेळेला या ठिकाणी विमानतळ येतोय त्याच वेळेला आपण लक्षात ठेवा की मुंबईमध्ये मराठी मनुष्य कोणी जगवला तो शिवसेनेमध्ये जगला. मी पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो, त्या गोव्याचा निरीक्षक सुद्धा मी होतो, परंतु मी ज्या वेळेला एक लढा केला तिथल्या असंच तुमच्याकडे जसे मोठमोठे राक्षस झाले तशा एका राक्षसाची लढा दिला. त्याला ज्यावेळेला हरवलं त्यावेळेला मला कुठल्या पक्षात जायचा प्रश्न होता. त्याला मी शिवसेनेमध्ये का आलो मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये गेलो तर पेट्रोल पंपवर पेट्रोल घालणारा मुलगा ज्यावेळेला तिथे यायचा त्यावेळेला तो सुद्धा मला जय महाराष्ट्र म्हणायचा. आणि एखाद्या 5 स्टार हॉटेलमध्ये गेला तिथला मॅनेजर सुद्धा जय महाराष्ट्र म्हणायचा. लोकांना पोटाला लावण्याचं काम बाळासाहेबांनी केली, वस्तुस्थिती आहे. आणि त्या स्थानिक स्वराज त्यांनी जी संघटना उभारली त्याचे अनिल देसाई साहेब अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आज LICची संघटना या ठिकाणी चालवली जाते. राऊत साहेब ज्या भारतीय कामगार सेनेसाठी काम करतात ते एअरपोर्टची जी संघटना आहे, अनेक लोक आज आदित्य साहेबांना भेटायला आले, कारण त्या लोकांना पोटाला लावण्याचं काम हे ठाकरे कुटुंबियांनी केलेलं आहे. म्हणून सगळंच महाराष्ट्र हे ठाकरे कुटुंबियांना मानतं आणि त्यांच्या शब्दावर अख्खा महाराष्ट्र हलतो. तसा भले एक आमदार आम्हाला दिला जातं, तिन्ही आमदारांना आमच्या निवडून दिलंच पाहिजे, परंतु पेडण्याशी एक नातं आहे म्हणून सांगतो की तिनातले तिन्ही निवडून द्या, पण तुम्ही एक जरी आमदार दिला तरी आमचा एक आमदार हा अख्खी विधानसभा हलवून दाखवेल, एवढं आपल्याला आम्ही आश्वासन देतो. आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर आहोत याचं आश्वासन देतो. आणि माझे 2 शब्द
संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पेडण्याचे पेडणा विधान सुभाष केरकर यांनी या ठिकाणी एक हेल्थ पॉलिसी तेव्हा तिथे विजयाचा भगवा झेंडा फडक